श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान विभाग जिंतूरच्या वतीने निवेदन। अत्याचार व खून करून तुकडे करणाऱ्यावर फास्ट ट्रॅक मध्ये खटला चालू करून तात्काळ फाशी द्यावी। जिंतूर येथे आज 16 नोव्हेंबर रोजी श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री यांना तहसीलदार यांच्याद्वारे निवेदन देण्यात आले आहे। दिल्लीत श्रद्धावर झालेला अमानुष अत्याचार व खून प्रकरण 35 तुकडे करून इतरत्र फेकले आहेत, त्या आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी। सर्वप्रथम श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान विभाग जिंतूरच्या वतीने जाहीर निषेध नोंदवण्यात आला। देशात बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान सुरू असताना दुसरीकडे मात्र दिल्लीत हा निंदनीय प्रकार घडला। श्रद्धा या पीडित मुलीला जलद गतीने न्याय मिळावा म्हणून सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टाच्या सहाय्याने अत्याचार व खून करणाऱ्या अफताफ या नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी व तसेच या हत्या प्रकरणातील ज्यांनी कुणी मदत केली असेल त्यांना सुद्धा तात्काळ शिक्षा करण्यात यावी। तसेच लव जिहाद व धर्मांतर विरोधात कायदा लागू करण्यात यावा अशी मागणी श्री शिव प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आली आहे। त्यावेळी अनेक हिंदू बांधव उपस्थित होते। जननायक न्यूज प्रतिनिधी BD रामपूरकर, जिंतूर, परभणी। भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय। आज श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान विभाग जिंतूरच्या वतीने दिल्ली या ठिकाणी जो हत्याकांड झालेला आहे, खाली पकड, श्रद्धा नावाच्या मुलीवर अफताब नावाच्या इस्मानं जो शारीरिक आणि क्रूरपणे अत्याचार करून तिच्या शरीराचे 35 तुकडे करून जे लव जिहादचे प्रकरण या ठिकाणी केले आहे, त्या प्रकरणामध्ये त्या आरोपीस मदत करणाऱ्या जेवढे काही गुन्हेगार असतील त्याला तात्काळ फाशीची शिक्षा व त्यासोबत त्याला ज्यांनी कोणी त्याच्या मित्रांनी त्याच्या नातेवाईकांनी मदत केली त्यांनाही तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी। यासाठी आपण श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे व समस्त या ठिकाणी समाजातर्फे तहसीलदारांकडून मुख्यमंत्री व माननीय गृहमंत्री यांच्याकडे आपण निवेदन देण्यात येत आहे व या प्रकारे जे लव जिहादचे आणि धर्मांतरांचे जे प्रकरण चालू आहे समस्त अखंड हिंदुस्थानमध्ये त्याला तात्काळ आळा घालण्यात यावा अशी मी माननीय मुख्यमंत्री व गृहमंत्री यांच्याकडे विनंती करतो। आणि जे आपले शांतीदूत आहेत प्रेमाचे त्यांना मी 2 शब्द सांगू इच्छितो की बहता है लहू गीता से